धन्यवाद. डॉक्टर फाटक सरांचं स्वागत करीत असताना आणि इथे उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनींना अगदी सुरुवातीला एक गोष्ट मी सांगू इच्छितो की शिक्षक म्हणून काम करत असताना आपल्या आयुष्यामध्ये काही क्षण असे असतात की जे आपल्याला आयुष्यभर कायम चेतना देत असतात आणि ऊर्जा देत असतात. अशा पद्धतीचे काही क्षण आता येणाऱ्या काळामध्ये आपण अनुभवणार आहोत. ज्या शिक्षण क्षेत्रात तुम्ही आम्ही काम करतो त्या शिक्षण क्षेत्रातलं एक अर्धवयू व्यक्तिमत्व ज्यांचं शिक्षण क्षेत्राला नव्यानं समाजासमोर नेत असतानाचं योगदान हे अतिशय मोठं आहे. अँड वी आर प्रिव्हिलेज टू हॅव डॉक्टर फाटक सर विथ अस ॲज ही इज द पायोनियर ऑफ फ्रेमिंग द न्यू एज्युकेशन पॉलिसी. ही इज अमंग द थिंक टँक पायोनियर्स ऑफ दिस नेशन अँड दॅट इज वाय वी आर सो ग्रेटफुल टू हॅव हिम विथ अस. सर आय विश टू कीप दिस इंटरव्ह्यू ऑन द पॅरामीटर ऑफ जनरल एज्युकेशन बिकॉज यू हॅव बीन इंटरॅक्टिंग विथ टेक्नॉलॉजी अँड ऑल द थिंग्स बट ऑल द टीचर्स आर हियर अँड द फर्स्ट क्वेश्चन विच आशिष प्रॉबब्ली हॅव मेन्शन्ड इट दॅट इवन इफ वर्किंग इन द न्यू सिनारिओ ऑफ एज्युकेशन युअर बायोडाटा मेक्स इट अ व्हेरी सेन्सफुल थिंग विच रिअली रिमार्केबल दॅट यू स्टील फील दॅट यू आर अ टीचर irrespective of the all the other parameters of your biodata and you consider teaching as dharma. What is your opinion about it and what is your idea of it? I think it's pretty simple. As far as I'm personally concerned, I had already decided when I was growing that I will become either a teacher or a soldier because I thought these were the two professions each of which has to be one's dharma in order to dedicate yourself for that work. Actually, the word dharma should be applied to any category of profession. But for teachers and soldiers, the entire society expects it to be so. And I was committed to be so. It so happened that I became a teacher rather than a soldier. And I would like all of you to appreciate the teacher and soldier are two special categories which the human species have created. See, there is no teacher in any other species. Only humanity understood that the knowledge which is growing at a rapid pace and has to be taught to the young of the species, there has to be an institution called a teacher. And therefore, the responsibility on the head of the teacher is not one that comes out of profession, but it's one which is given by the entire humanity. And that is an extremely, I would say, very pious responsibility, very important responsibility. And I think it has been a privilege and an honor and a matter of pride for me to serve that. Thank you, sir. I think that everyone present here will acknowledge this statement in a sense that from last 2 days, we are recognizing and acknowledging the great valor and the dedication and the position of the soldiers in our society. And today, Dr. Phatak, with his remark, made teachers as so important in the society. आपल्याला अभिमान वाटावा असा क्षण आहे, पण टाळ्या वाजवून या वाक्याचं अभिनंदन केलं पाहिजे. अशा एवढ्या शिक्षण क्षेत्रातल्या तज्ज्ञाकडून आपल्याला शिक्षक असण्याची पावती आणि शिक्षक असणं किती महत्त्वाचं आहे ही जी पावती मिळते, मला असं वाटतं, म्हणूनच मी म्हटलं की हा सगळा प्रसंग आणि हे सगळे क्षण चिरंतन लक्षात राहणारे आहेत. अनदर क्वेश्चन रिलेटेड टू दिस सर, ॲज यू आर सर्व्हिंग इन एज्युकेशन सिस्टीम फ्रॉम लाँग टाईम अँड यू हॅव सीन दी चेंजेस, यू हॅड बीन पायोनियर्ड, यू हॅड बीन कन्स्ट्रक्टेडली वर्क फॉर ऑल दीज चेंजेस. नाऊ वी ऑल ऑलवेज गो ऑन स्पीकिंग दॅट नाऊ इन लास्ट 10 इयर्स द स्पीड ऑफ चेंज हॅज रॅपिडली ग्रोन, एज्युकेशन इज चेंजिंग. So with your new perspective and with your experience, how will you define it that the education is changing and these are the changes which are visible now? Thank you. Chaangla prashna hai. Mee don bhagat uttara deto. Ek manje purvichi shikshan paddhati ji hoti. Ye 15 varsha purvi, 10 varsha purvi chi conventional shikshan paddhat. Pan majha asa lakshat ala ki apli ji higher education system ahe. Mee आर्ट्स कॉमर्स सायन्स म्हणा, इंजिनिअरिंग म्हणा, मॅनेजमेंट म्हणा, यांच्यामध्ये जेव्हा माझ्यासारखे लोक शिक्षक म्हणून नेमले जातात तेव्हा त्यांना शून्य ट्रेनिंग दिलं जातं.
त्यांच्याकडनं ही अपेक्षा असते की बाबा तुमची डिग्री आहे, मास्टर्स आहे, पी एच डी आहे, तुम्ही आपोआप शिकवायला लागा. शाळांमध्ये शिक्षक नेमताना आपण तसं करत नाही, निदान बी एड किंवा काहीतरी ट्रेनिंग असावं लागतं. आणि जेव्हा मग आपण आपल्यासारखे लोक शिक्षक बनतो, मग तेव्हा आपल्याला जसं सुधरेल तसं आपण शिकवतो. आणि आपल्याला काय सुधारणार की आपल्याला लोकांनी कसं शिकवलं, म्हणजे एक तासाचं लेक्चर घ्यायचं, परीक्षेत पेपर घ्यायचे, अशा पद्धतीने आपण शिकलो तीच परंपरा आपण पुढे चालू ठेवतो. यासाठी प्रत्येक शिक्षकाला जॉईनिंगच्या वेळेला शिक्षण मिळालं पाहिजे हा एका मी मिनिस्ट्रीकडे अनेक दशकं लावून ठेवला होता. आणि नंतर मग ते हे करता येईल ते करता येईल तर म्हटलं टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण लार्ज स्केल टीचर्स ट्रेनिंग प्रोग्राम करावा. म्हणून आम्ही जो डिस्टन्स एज्युकेशन प्रोग्राम सुरू केला तर 10,000 टीचर्स नाही 10,000 टीचर्स एका वेळेला आम्ही ट्रेन करू शकतो ॲट 300 रिमोट सेंटर्स. आणि आम्ही आत्तापर्यंत 1,75,000 टीचर्स इन इंजिनिअरिंग डिसिप्लिन इन व्हेरियस कॉलेजेस दे हॅव बीन ट्रेन लाईक दॅट इन डिफरंट सब्जेक्ट्स. पण त्यांना आम्ही जे शिक्षण देत होतं त्यातला मेजर पार्ट त्या विषयाचं अद्ययावत ज्ञान करणे, कारण कित्येक मास्तर जुन्या काळी पास झालेले त्यांना माहिती नाही नवीन काय ते, आणि थोडाफार भर कसं शिकवावं याच्यावर होतं. पण शिकवण्याची पद्धत अशीच धरली गृहित धरली गेली होती की ते लेक्चर्स देतील आणि त्याच माध्यमातून शिकवतील. नंतर जेव्हा आम्ही लोक कसे शिकतात ह्यावर विचार करायला लागलो आणि पर्टिक्युलरली आम्ही ऑनलाईन कोर्सेस आणि ऑनलाईन नॉलेज अवेलेबिलिटीवर विचार करायला लागलो तेव्हा आमच्या लक्षात आलं की आत्तापर्यंत शिक्षकाचं मुख्य काम हे ज्ञानदाता ज्ञानदाती म्हणून होतं, म्हणजे डिलिव्हरर ऑफ नॉलेज. पण आता येणाऱ्या युगात एवढं ज्ञान इंटरनेटवर अवेलेबल आहे, एवढे सुंदर लेक्चर्स अवेलेबल आहे, एक्सप्लेनेशन्स अवेलेबल आहे, मग शिक्षकाचा रोल काय राहील? सो वी रिअलाइज दॅट द मेजर रोल इज गोइंग टू बी फॅसिलिटेटर ऑफ लर्निंग. नाउ देर इज अ व्हेरी फंडामेंटल डिफरन्स बिटवीन बीइंग अ पर्सन हू डिलिव्हर्स नॉलेज फॉर विच गिविंग कन्व्हेन्शनल लेक्चर्स एटसेट्रा इज परहॅप्स इम्पॉर्टंट टू अ पर्सन हू इज अ फॅसिलिटेटर ऑफ लर्निंग विच मीन्स स्ट्रॉंग इंटरॅक्शन विथ एव्हरी स्टुडंट विच मीन्स अंडरस्टँडिंग हाऊ अ स्टुडंट लर्न्स विच मीन्स हेल्पिंग अँड मोटिवेटिंग ईच स्टुडंट इंडिव्हिज्युअली अँड पीपल कलेक्टिव्हली. नन ऑफ दीज टास्क वी आर पार्ट ऑफ अ टीचर्स ड्युटी अर्लियर. तर त्यामुळे ह्या पुढच्या युगामध्ये शिक्षकांना जे ट्रेनिंग लागेल त्या ट्रेनिंगची पद्धत वेगळी असली पाहिजे, त्या ट्रेनिंगचं ऑब्जेक्टिव्ह वेगळं असलं पाहिजे. आणि ह्या दृष्टीने आम्ही सुरुवात केली आहे. आय आय टीमध्ये आम्ही इफेक्टिव्ह यूज ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी इन एज्युकेशन असा एक फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम डिझाईन केला आहे आणि न्यू पॅडागॉजी फॉर ऑनलाईन अँड ब्लेंडेड लर्निंग टीचिंग प्रोसेसेस असा दुसरा हे केला आहे. आणि आम्ही आता मिनिस्ट्रीला सांगतो आहे की बाबा अपार्ट फ्रॉम अदर ओरिएंटेशन प्रोग्राम्स मेक दीज टू फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम्स कंपल्सरी नॉट ओनली फॉर न्यू टीचर्स बट ऑल ऑफ अस बिकॉज वी ऑल्सो डी नॉट नो व्हॉट दीज थिंग्स आर. तर आता ते मिनिस्ट्री कसं करते ते बघायचं. पण हा जो चेंज इन रोल आहे तो सोपा नाही सर. तुम्ही विचार करा, मी एक मास्तर आहे, शिक्षक आहे कॉलेजमध्ये, आता मी आता झाली 50 वर्ष शिकून, पण समजा मी 5-10 वर्ष शिकवलेलं असं आणि मी बऱ्यापैकी चांगला नावाजलेला शिक्षक आहे माझ्या कॉलेजमध्ये, मुलं मला मान देतात, पण मी जे शिकवतो ते कन्व्हेन्शनल पद्धतीने शिकवतो. आता मला ह्या रूपापासनं टू बिकम अ फॅसिलिटेटर ऑफ लर्निंग आय हॅव टू चेंज माय माइंडसेट. आणि मला सोपं नाही जाणार ते, कारण आय एम कन्व्हिन्स दॅट आय एम डुईंग अ गुड जॉब. मला लोकही सांगतात की मी चांगला शिक्षक आहे, मग मी चांगला शिक्षक असताना मी कशाला बदलायचं स्वतःला? तर आधी मला स्वतःला हे पटवून घ्यायला लागेल की ह्या टेक्नॉलॉजीच्या युगात मुलं मुली वेगळ्या तऱ्हेने शिकणार आहेत आणि ते शिकण्यासाठी जर आपल्याला फॅसिलिटेट करायचं तर आपले मार्ग आपल्याला बदलावे लागतील. माझ्या मते हे सगळ्यात मोठं चॅलेंज असणार आहे. सर अगदी बरोबर आहे, पण याच्यासोबत एक अलाईट प्रश्न आता. ॲज यू आर अ मॅन ऑफ प्रिन्सिपल अँड सर्टन प्रिन्सिपल्स यू हॅव फॉलोड थ्रू आउट युअर लाईफ, यू कन्सिडर एज्युकेशन ॲज अ धर्म. सो वेन वी कन्सिडर रोल ऑफ अ टीचर, नो रोल ऑफ अ टीचर ॲज यू हॅव सजेस्टेड इट इज एन्टायरली अ न्यू कन्सेप्ट टू बिकम अ फॅसिलिटेटर. बट ही यूज टू परफॉर्म द रोल ऑफ अ मोटिवेटर ऑल्सो, ही यूज टू परफॉर्म अ रोल ऑफ टू इन्स्पायर द पीपल. नाउ देर इज अ थ्रेट सम हाऊ विच इज फेल्ट all along the people that when we on one hand we are producing this technological boom, will that human touch
which used to be there under the scenario of conventional teaching, will that be lost? I will extend that question further. कारण एक अजून अशी भीती मला जाणवली ते एक गुगल नावाच्या मोठ्या कंपनीचा एक मोठा व्हाईस प्रेसिडेंट माझ्या मते अत्यंत मूर्ख होता. त्याने 10 वर्षापूर्वी असं स्टेटमेंट केलं की येत्या 30 वर्षात जगाला शिक्षकांची गरजच राहणार नाही. एक्झॅक्टली. सगळे ऑनलाईन होईल. आणि मी त्याला म्हटलं तू वेडा आहेस का, तुला काय असं वाटतं की शिक्षक हे ज्ञानदानाचंच काम करतात? फक्त शिक्षक हे अनेक मोठी कामं करतात. आणि मी गेल्या माझ्या पहिल्या प्रश्नाच्या उत्तराला सांगितलं नाही, पण जेव्हा मी फॅसिलिटेटर ऑफ लर्निंग म्हणतो तेव्हा तो एक टीचरचा महत्त्वाचा रोल असतो, तो पूर्ण रोल नव्हे. टीचर शाल रिमेन द मोटिवेटर, टीचर शाल रिमेन द मेंटर, टीचर शाल रिमेन ऑलवेज द कॉन्शियस कीपर ऑफ ए स्टुडंट. हे रोल जे लहानपणी आईवडील करतात ते पुढच्या शिक्षण संपेपर्यंत शिक्षक करतो. आणि हा रोल कधीही मशीन करू शकणार नाही. आणि ह्या रोलची तेवढीच किंबहुना त्याच्याहून जास्ती आवश्यकता पुढच्या युगात आहे. त्यामुळे जे कोणी म्हणतात की शिक्षकांची गरज राहणार नाही वगैरे, त्याच्यासारखं माझ्या मते मूर्खाचं स्टेटमेंट नाही दुसरं. ते होणं अशक्य आहे, ते होतानाही दिसत नाही. फक्त शिक्षकांनी जर त्यांच्याकडनं अपेक्षित असलेलं काम सगळ्यात चांगलं करावं असं जर वाटत असेल तर त्यांना हा माइंडसेट चेंज करून घ्यावा लागेल. आणि उलट मी तर म्हणेन की टेक्नॉलॉजी आता अवेलेबल असल्यामुळे रोज तासनतास लेक्चर द्यायची त्याच्यासाठी तयार करायची गरज नसल्यामुळे माझा जो वेळ वाचेल त्या वाचलेल्या वेळात मी जेव्हा फ्लिप क्लासरूममध्ये मुलांबरोबर चर्चा जास्ती करेन तेव्हा ऑब्व्हियसली माझे मुलामुलींशी संबंध जास्त येतील. माझ्या विद्यार्थ्यांना मी चांगला ओळखायला लागू शकेन. माझ्या विद्यार्थ्यांबरोबर मी जास्त वेळ देऊ शकेन. मला प्रत्येक विद्यार्थ्याचे प्रॉब्लेम्स, ॲडव्हान्टेजेस, स्ट्रेंग्थ्स हे जास्ती चांगले कळू शकतील. माझ्या मते येणाऱ्या युगात जर एका शिक्षकाला खऱ्या अर्थाने मेंटर आणि मोटिवेटर व्हायचं असेल तर ह्या सेंच्युरीसारखी दुसरी सेंच्युरी नाही की जी अशी अपॉर्च्युनिटी आपल्याला देऊ शकते की आपण शिक्षक म्हणून जास्त वेळ खर्च करू शकतो, विद्यार्थ्यांच्याबद्दल जास्ती माहिती घेऊ शकतो, जी करायला आजपर्यंत वेळ नव्हता. तुम्ही 60 जणांच्या क्लासला 1 तास फक्त लेक्चर देण्यात तुमचा वेळ जातो. तुम्ही असा विचार करा की तुम्ही तासभर त्या 60 लोकांची गप्पा मारताय. तुम्हाला त्या 60 लोकांबद्दल 2 आठवड्यामध्ये एवढी माहिती होईल जेवढी स्वतःच्या मुलामुलींबद्दल असते. अँड वन्स यू रिलेट टू देम डोंट एव्हर फॉरगेट दिस. यू नो यू सी यू थिंक युअर सेल्फ टू बी आयसोलेटेड, पण एक लक्षात घ्या की आपले विद्यार्थी हे सदैव आपल्याला त्यांच्या डोक्यात एक रोल मॉडेल म्हणून धरलेले असतात. आणि तुम्ही काय खूप ग्रेट टीचर आहात, तुम्ही ग्रेट टीचर नाही आहात, तुम्ही शिक्षक आहात केवळ एवढ्यावरती सबंध विद्यार्थी जमातीचा एक विश्वास असतो, एक भरोसा असतो. अँड दे लुक अप टू यू लाईक दॅट. दुसरी एक गोष्ट लक्षात घ्या की ज्याप्रमाणे कुठलाही शिक्षक मुद्दामून कमी प्रतीचं काम करायचा कधीच प्रयत्न करत नाही. प्रत्येक माणसाला वाटतं की आपण आपलं काम चांगलं करावं. फक्त त्या शिक्षकाला जर कोणी ट्रेनिंगच दिलं नसेल कधी तर तो जेवढं करेल तेवढं करतो. त्याचप्रमाणे प्रत्येक विद्यार्थीसुद्धा हा नेहमी जास्तीत जास्त चांगलं करायचाच प्रयत्न करतो. विद्यार्थी काही आपल्या वर्गात येतो तो फेल व्हायला किंवा कमी मार्क मिळवला येत नाही, पण आपण कित्येकदा अनाहूतपणे विद्यार्थ्यांची अशी वर्गवारी टक्केवारी करतो, हा हुशार तो ड, हा कामसू तो कामचुकार. आणि अशा कॅरेक्टरायझेशन केलं हे करणं आपल्याला भाग आहे शिक्षक म्हणून. पण हे जेव्हा आपल्याकडच्या आपल्या हालचालींवरनं आपल्या ॲक्शनवरनं त्या विद्यार्थ्यांना कळतं त्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. मी कितीही ढ असलो तरी माझ्या मास्तराचा प्रयत्न केला तर मला जेवढं वाईट वाटेल त्या ते वाईट पुसता नाही येणार. माझ्या मते हे जे सगळे छोटे छोटे कंगोरे आहेत शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या नात्यातले ते आत्तापर्यंत कन्व्हेन्शनल एज्युकेशन सिस्टीममध्ये पुसणं शक्य नव्हतं, कारण शिक्षकांकडे वेळ नव्हता. येणाऱ्या युगात तो वेळ मिळणार आहे आणि तो वेळ अशा कामासाठी आपण खर्च करावा असं माझं म्हणणं. फारच सुंदर उत्तर सरांनी दिलं. एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे यासाठी.
सर मी आपणाला सांगू इच्छितो की आज सकाळपासून आपल्या जे वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये आपण सहभागी आहात, मी इथे आल्यानंतर मी आपली मुलाखत घेणार होतो, मला किमान 4 ते 5 लोकांनी असं म्हटलं की अतिशय जोरदार व्यक्तिमत्व आहे आपल्याबद्दल सांगत असताना. मला असं वाटतं ते व्यक्तिमत्वाचं जोरदार असणं जे आहे ना ते आत्ता सरांनी दिलेल्या पॉझिटिव्हिटीमध्ये आहे, आणि इतकं पॉझिटिव्ह जर व्यक्तिमत्व असेल तर आपल्याला पॉझिटिव्ह होण्यापासून कोणी रोकू शकत नाही असं मला वाटतं. या पॉझिटिव्हिटीमध्ये सर आपण काम करतात. वन मोर रिलेटेड थिंग, अँड आय एम आस्किंग दिस क्वेश्चन बिकॉज पार्टिसिपेटेड ऑर यू आर पार्टिसिपेटिंग इन दी पॉलिसी मेकिंग ऑल्सो, सो युअर रोल वी अंडरस्टँड, अँड दॅट इज वाय दिस इज अ व्हेरी typical question which I am asking you. Nowadays we see that, though whether it may be a professional college or like arts commerce college, we are listening one word, skill development. Yes. And everywhere skills are to be introduced. Now on the backdrop of it, when being the person in education, what we see that such type of initiatives were taken in the past also. Yes. First in the name of ITI. Correct. Which miserably failed. Correct. We could not produce the required skilled students in the society. Then another thing which is going to be closed, as people are saying, that MCVC, minimum competency vocational courses, they are also failing. So being the policy maker and a key role player in this whole system, I would like to ask you that if we are now wish to implement again skill development, these topics not very palatable to powers that be, although as a teacher it is my dharma to keep telling people what I feel. शिक्षकाचा धर्म काय? टेल ट्रूथ टू पॉवर, टेल ट्रूथ टू पीपल, अँड डोंट वरी इफ दे डोंट लाईक इट. सत्य सांगणं हा शिक्षकाचा धर्म आहे. अगदी बरोबर. मी तुम्हाला अजून एक याच्यावर एक अजून पॅरामीटर जोडेन. सकाळच्या माझ्या इंटरॅक्शनमध्ये मी बोललो होतो की एक मोठी घोडचूक आपल्या सरकारने आणि इतर बऱ्याच देशांमध्ये झालेली आहे की रिसर्च आणि एज्युकेशन यांची फारकत केली, आणि दुसरी घोडचूक एज्युकेशन आणि स्किल्सची आपण फारकत केली. माझ्या मते स्किल्स, एज्युकेशन आणि रिसर्च माइंडसेट हे कुठच्याही ह्युमन व्यक्तिमत्वाच्या डेव्हलपमेंटचे टप्पे आहेत, आणि यातला एकाला काढून दुसरं होत नाही. स्किल्स शुड ऑलवेज हॅव बीन पार्ट अँड पार्सल ऑफ आवर एज्युकेशन सिस्टीम. तुम्ही जर वेस्टर्न एज्युकेशन सिस्टीम बघितली तर तिथे स्किल्स शाळेपासून कंपल्सरीले असतात. लांब कशाला, मी स्वतः जेव्हा मध्य प्रदेश स्टेटमध्ये हायर सेकंडरी करत होतो तेव्हा 9वी 10वी 11वीला आम्हाला आर्ट्स कॉमर्स सायन्स हे निवडायचं होतं, पण आम्हाला एक क्राफ्टचा सब्जेक्ट कंपल्सरी असायचा. मग तुम्ही कार्पेंट्री घ्या, तुम्ही हे घ्या, जे काय 3 वर्ष तुम्ही शिका. अपेक्षा ही होती की जर 12वीनंतर तुम्हाला पुढे शिक्षण घ्यायचं नसेल किंवा घेता येत नसेल तर त्याच्या जोरावर तुम्ही काहीतरी ऑपॉर्च्युनिटी फॉर लाईव्हलीहूड मिळू शकते तुम्हाला. तुम्ही म्हणता ते आय टी आय, ते सेपरेशन केलं यामुळे गोंधळ झाला. आपल्याकडे इंजिनिअरिंग एज्युकेशन या शिक्षणाचा दुर्दैवाने असा अर्थ झालेला आहे की असा हुशार प्रोफेशनल जो स्वतःच्या हाताने काही काम करू शकत नाही त्याला इंजिनियर म्हणायचं. याच्यासारखी वेडीविधरी परिभाषा दुसरी नाही. म्हणजे वी यूज टू प्राऊडली से इन आवर टीचर्स वेन आय वॉज डुईंग इंजिनिअरिंग यूज टू प्राऊडली से दॅट अनलेस यू डर्टी युअर हँड्स यू कॅनॉट बी कॉल्ड एन इंजिनियर. त्याच्या जागी आपण एक डिप्लोमा आणायचा प्रयत्न केला, आय टी आय आणायचा प्रयत्न केला. माझ्या मते आय टी आय डिप्लोमामध्ये जे स्किल्स असतात जे आपण शिकवायचा प्रयत्न करतो ते प्रत्येक इंजिनियरला आलेच पाहिजेत. ते इंजिनिअरिंग करिक्युलममध्ये वर्कशॉपमध्ये असले पाहिजेत. वर्कशॉपमध्ये स्वतःच्या हाताने काही काम करायच्याऐवजी कोणातरी मित्राकडनं काम करून घेण्याची प्रवृत्ती, कारण मुलांच्या डोक्यात हेच असतं, त्यांच्या आईवडिलांच्या डोक्यात हेच असतं की इंजिनियर म्हणजे तो काय असे स्वतः हाताने कामं करणार नाही, तो लोकांकडनं करून घेत, तो फक्त डिझाईन करेल. हा आपल्याला जो मतदार्थ आपल्या डोक्यात भरलेला आहे तो काढून टाकावा लागेल. कित्येक स्किल्स जे व्होकेशनल स्किल्स आपण म्हणतो त्याला आता आय टी आय हे दुर्दैवाने चाललं नाही. कम्युनिटी कॉलेजचा कन्सेप्ट सुरू केला आहे पण त्याच्यातही तेवढी स्किल डेव्हलपमेंट होत नाही आहे. पण ह्याच्या पुढे मी तुम्हाला सांगतो की एक स्किल्ड वर्कर आणि एक डिझाईन इंजिनियर यांच्यामध्ये फक्त एक्सपिरियन्सचा आणि थोडाफार केपेबिलिटीचा फरक राहील, पण जे कन्स्ट्रक्शन वर्कर करू शकतो ते कन्स्ट्रक्शन इंजिनियरला हाताने करता आलंच पाहिजे
आणि जो कन्स्ट्रक्शन वर्कर आहे त्याला काही प्रमाणात तरी कन्स्ट्रक्शन इंजिनियरला जे इन्स्ट्रुमेंट्सबद्दल इक्विपमेंटबद्दल कळतं तेवढं कळलंच पाहिजे. ही दरी आता धूसर होत जाणार आहे आणि कुठच्याही प्रकाराच्या कामामध्ये मी सकाळी सांगितलं तसं आपल्याकडे दुर्दैवाने हे उच्च प्रतीचं काम हे निम्न प्रतीचं काम असं उगाच म्हणायची पद्धत आहे. कारागीर हा शब्द घ्या, हिंदुस्थानामध्ये अगदी महाभारताच्या काळापासनं म्हणजे काहीही इम्पॉर्टंट टेक्निकली करायचं तर आपल्याला मय लागतो किंवा विश्वकर्मा लागतो, पण जॉब करायला कोणी कन्स्ट्रक्शन वर्कर म्हणून तयार होत नाही. तर ही आपली म्हणजे माझ्या मते अधोगती आहे विचारसरणी. ती विचारसरणी आपण बदलायला पाहिजे. पण स्किल्स हे माझ्या मते सगळ्या ठिकाणी असले पाहिजेत. एक तुम्हाला साधं उदाहरण सांगतो, मी एका कंपनीच्या बोर्डावर आहे पर्सिस्टंट सिस्टम, तिथे आमचे एक सॉरी महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड, तिथे एक ॲडवायझरी काउन्सिल विवेक सावंतने नेमली आहे. 10-12 एक्सपर्ट्स आहेत, त्यात डॉक्टर हेमचंद्र प्रधान आहेत, डॉक्टर माइंदे ते ॲग्रिकल्चरचे एक्सपर्ट आमच्या गेल्या मीटिंगमध्ये सांगत होते की एवढं ॲग्रिकल्चरमध्ये ज्ञानाची आणि ह्याची गरज आहे, पण तुम्ही ॲडमिशन्स बघाल तर हायर एज्युकेशनमध्ये इंजिनिअरिंग ॲडमिशन जवळजवळ 10 लाख आहेत वर्षाला, 1 मिलियन सीट्स रिकाम्या असतात ते 16. कॉमर्स आर्ट्स सायन्समध्ये तर अजून जास्ती असतील, पण ॲग्रिकल्चरमध्ये फक्त 40,000 सीट्स आहेत ऑल ओव्हर द कंट्री. आणि एकीकडे आपण म्हणतो की ॲग्रिकल्चरमध्ये रिसर्च होत नाही, लोक मिळत नाही, कसं होणार? तर त्यांनी एक सोपी एक भाषा सांगितली होती, ती कदाचित आपल्या संस्थेलासुद्धा ती लागू पडते, की आपले इंजिनिअरिंग कॉलेजेस जे अर्बन मोठ्या अर्बन क्षेत्रातले 16 पण छोट्या ठिकाणी अमरावती आहे, वर्धा आहेत, इथे अशा ठिकाणच्या इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये येणारे बरेच विद्यार्थी त्यांच्याकडे थोडंफार ॲग्रिकल्चरल बॅकग्राऊंड असतं. कोणाच्या घरची शेती असते, कोणाच्या काकाची शेती असते, लहानपणापासून वाढत असताना त्यांना शेतीमध्ये चालणाऱ्या कामांबद्दल जास्ती माहिती आपसूक असते कुठच्याही कॉलेजमध्ये न जाता. पण ते जेव्हा शहरात जाऊन कॉलेजमध्ये डिग्री घेतात तेव्हा त्यांच्या डोक्यात त्या डिग्रीचा उपयोग कन्व्हेन्शनल जॉब मिळण्याकडे असावा एवढाच असतो. त्या ज्ञानाचा उपयोग करून आपण शेतीमध्ये काहीतरी मोठं करू शकू असा विचारही फारसे लोक करताना दिसत नाही. मग इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये असे इलेक्टिव्स किंवा असे प्रोजेक्ट्स का असू नये की बाबा तुम्ही मेकॅनिकल इंजिनियर होता, इलेक्ट्रिकल इंजिनियर होता, कम्प्युटर सायन्स इंजिनियर होता, ठीक आहे, पण तुमच्यापैकी कोणाला काही ॲग्रिकल्चरमध्ये कळतं? कारण तुमच्या आईवडिलांची हे आहे, तुम्ही लहानपणी वाढलात, काही 10-15 मुलं होतील बा आम्हाला एवढं कळतं. ठीक आहे, आता तुम्हाला जेवढं कळतं त्याच्यावरनं तुम्ही जा आजूबाजूच्या शेतात आणि आता तुम्ही हे बघा की टेक्निकल प्रॉब्लेम्स त्यांना काय आहेत आणि ते टेक्निकल प्रॉब्लेम्स आपण टेक्निकली कसे सॉल्व करू शकतो. आज मी प्रोजेक्ट्स बघत होतो तर निदान 2-3 मला प्रोजेक्ट्स असे दिसले की त्याच्यामध्ये लोकांनी प्रयत्न केला आहे काहीतरी ॲग्रिकल्चरल इम्प्लिमेंट्स करायचे. मी बऱ्याच वर्षापूर्वी हुबळीला गेलो होतो, तिथे एका कॉलेजमध्ये देशपांडे फाउंडेशनचं हेड ऑफिस आहे. देशपांडे म्हणजे मोठा अमेरिकन इंडस्ट्रियलिस्ट, नारायण मूर्तीचा साडू, त्याने मोठी ग्रांट आय आय टी मद्रासला त्यांनी पण दिली, खूप श्रीमंत माणूस. त्यावर्षी तिथले एक मेळावा भरला होता, इनोव्हेशन वेगवेगळ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी केलेलं आणि फक्त इंजिनिअरिंग कॉलेजेस नाहीत, आर्ट्स कॉलेज सायन्स कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी त्या इनोव्हेशनला फक्त एकच अट होती की तुम्ही जे काही इनोव्हेशन केलं असेल ते कुठल्या ना कुठल्या दृष्टीने ॲग्रिकल्चरच्या कामाला आलं पाहिजे. आणि 50 उत्कृष्ट इनोव्हेशन्स तिथे मांडली होती प्रदर्शनात, ही सगळी विद्यार्थ्यांनी केलेली होती. अर्धे विद्यार्थी इंजिनिअरिंग कॉलेजेसमधले होते छोटे छोटे. आता अशा तऱ्हेने जर आपण काम करू शकलो विद्यार्थ्यांमध्ये स्किल वाढेल, आत्मीयता वाढेल, भारताच्या रिअल प्रॉब्लेम्सशी त्यांची ओळख होईल आणि त्या प्रॉब्लेम्सच्या सॉल्युशनसाठी ते इंजिनिअरिंगचं ज्ञान पणाला लावू शकतात. आता ही संस्था बघा, मराठे साहेबांशी बोलत होतो, एक इतका उत्कृष्ट विचार त्यांच्या डोक्यात आहे की स्पोर्ट्समध्ये आणि स्पोर्ट्स एज्युकेशनमध्ये अगदी ही संस्था म्हणजे मोठंच नाव आहे आशियातली, आपल्याकडे इंजिनिअरिंग आहे, मग स्पोर्ट्स टेक्नॉलॉजी किंवा स्पोर्ट्स इंजिनिअरिंग असा एखादा कोर्स का सुरू करू. आता तो सुरू करायला अडचणी काय आहेत, UGC काय म्हणा किंवा AICT काय म्हणा, त्यांना तुम्ही BE इलेक्ट्रॉनिक्स म्हटलं की त्यांना कळतं, BE इलेक्ट्रिकल म्हटलं की त्यांना कळतं,
बी इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्स्ट्रुमेंटेशन म्हटलं की कळतं. तुम्हाला माहीत नाही किती तऱ्हेच्या डिग्र्या आहेत. बाय द वे जस्ट डायग्रेशन म्हणून सांगतो, मला प्रोफेसर सहस्त्रबुद्धे एकदा सांगत होते की इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन अशी एक डिग्री आहे आणि इलेक्ट्रॉनिक्स अँपर्स अँड टेलिकम्युनिकेशन अशी दुसरी डिग्री आहे. हे सगळे शब्दप्रयोग कळतात म्हणून एआयसीडीच्या वेगवेगळ्या कमिट्या पटकन हो म्हणतात. पण स्पोर्ट्स टेक्नॉलॉजी किंवा स्पोर्ट्स इंजिनिअरिंग हा शब्द त्या कमिटीच्या कुठच्या मेंबरने ऐकलेला नाही. त्या कमिटीचा कुठचाही मेंबर एखाद्या तरण तलावात उतरलेला नाही किंवा स्पोर्ट्स एज्युकेशनशी काही संबंध नाही. आणि त्याला नेहमीच असं वाटणार की हा काय विनोदी प्रकार आहे, असं काय डिग्री होत नाही. तर मराठे साहेब, हे तुम्हाला पटवून द्यावं लागेल, अगदी डोकं फोडून फोडून त्यांना पटवून द्यावं लागेल की असं काहीतरी करता येईल. तर अशा दृष्टीने जर काही केलं, सॉरी मोठं उत्तर नाही सर, बरोबर. पण स्किल्सचा आणि आपल्या डिग्रीचा हा बायफर्केशन थांबवला पाहिजे आणि ते एकत्र कुठेतरी झालं पाहिजे. आणि निदान ह्या क्षेत्रामध्ये ॲग्रिकल्चरल म्हणा, स्पोर्ट्स म्हणा किंवा असे जे क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये हे निश्चित करता येणं सर. थँक्यू सर. मला असं वाटतं हे जे उत्तर सरांनी दिलं त्याच्याबद्दल फक्त एक टिप्पणी करू इच्छितो की हे उत्तर कदाचित आपल्या संबंध विदर्भातल्या परिक्षेत्रात काम करणाऱ्या कॉलेजेसमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक शिक्षकांना ऐकावं असं आहे. कारण ॲग्रिकल्चरमधलं जे उदाहरण सर आपण दिलं, या परिसरामध्ये हा परिसर आपल्याला माहिती आहे, आपण जाणकार आहात, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांसाठी हा परिसर खूप प्रसिद्ध आहे. आणि याच्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, तर बातमी आल्यानंतर ती बातमी आता रोजच व्हायला लागली म्हणून पेपर पलटवल्यासारखं होतं, पण आपल्यासारख्या ज्ञानी व्यक्तीकडून अशा पद्धतीचं सोल्युशन जर मिळत असेल आणि ह्या सगळ्या अशा कोर्सेसचं नवीन ब्लेंडिंग करून हे जर आपल्याला निर्माण करता आलं, तर मला असं वाटतं खऱ्या अर्थानं सर जो म्हणतात तो शिक्षक धर्म आपण पार पाडतो आहे असं निश्चित होऊ शकतं. सरांच्या उत्तरामध्ये एक अजून गोष्ट आली ज्याचा उल्लेख मी सर आत्ता करणारच होतो की आय आय टी म्हणजे विशेषतः आपल्या संस्थेच्या संदर्भातला हा प्रश्न आहे आणि आपल्या बायोडेटामध्ये तो एक शब्द वाचल्यानंतर मी जरा चमकलो. आय आय टीमधून सर आलेले आहेत आणि सर बरेच वेळा असं असतं की आय आय टीमधला प्राध्यापक किंवा आय आय टी म्हणलं की आमची मान अशी वर जाते एकदम, की आपल्या रीचमध्ये ह्या गोष्टी नाहीत असं जाणवायला लागतं. आपल्या संपर्कामध्ये मी एक एखाद तास होतो आणि तेव्हा आपलं इथलं वावरणं जेव्हा पाहिलं ना, तेव्हा आमच्या या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांचे प्रोजेक्ट ज्या आस्थेने आपण पाहिले, मला नाही वाटत इतक्या आस्थेने ते पाहिले जातात, प्रदर्शन म्हणून नाही तर आपण त्या प्रत्येक विद्यार्थ्याला मोटिवेट केलं. पण तरी देखील आय आय टी संबंधीची भूमिका ही असते. आपल्या बायोडाटामध्ये एक सुंदर कन्सेप्ट आहे ज्याच्यासंबंधी आम्हाला सगळ्यांना जाणून घ्यायचं आहे, ॲफोर्डेबल सोल्युशन लॅब. त्याच्यामधला मी चमकलो तो शब्द ॲफोर्डेबल, कारण आमच्याकडे या संबंध आपल्याकडेच काय देशात आठव्या वर्गात मुलगा गेला की त्याच्यावरचा आय आय टीचा खर्च सुरू होतो सर, आठवीपासून. आणि आठवीच्या त्या आय आय टी होमच्या एंट्रन्समध्ये त्याला पास मार्क्स जर मिळाले नाही आणि एंट्रन्समध्ये तो पास झाला नाही तर आईवडील 10 दिवस सुतूक पाळतात अशा पद्धतीची स्थिती आहे, आपल्याला सरांनी सांगितली. ही चर्चा असताना ॲफोर्डेबल सोल्युशन लॅब हे आय आय टीने निर्माण करणे आणि त्याचं आमच्यापर्यंत ते कसं पोचतं किंवा त्याचा काय युटिलायझेशन आहे याच्यासंबंधी सर आपण सांगावं. मी जेव्हा सल्लागार म्हणून वेगवेगळ्या बँकांना किंवा यांना सल्ले द्यायचो तेव्हा मोठे आय टी सोल्युशन्स विकत घ्यायला, जगभरचे व्हेंडर्स कॉम्पिटिटिव्ह याच्यातनं घ्यायचो, केवढंही कॉम्पिटिटिव्ह बिडिंग केलं तरी वेस्टर्न टेक्नॉलॉजीज ह्या मला नेहमी महाग वाटल्या. फॉर अ गिव्हन फंक्शनॅलिटी त्यांची कॉस्ट जास्ती आहे आणि ते म्हणायचे की नाही बाबा एवढीच कॉस्ट असणार वगैरे. आणि मला नेहमी असं वाटायचं की भारतासारख्या विकसनशील देशाला, आणि नुसता भारत नव्हे, इंडोनेशिया, मलेशिया, चायना, म्हणजे टेक्नॉलॉजी तर चांगली पाहिजे पण ती परवडणारी पण असली पाहिजे. कारण ती जर परवडणार नसली तर ते रोपटं रुजणार नाही या देशात, मोठ्या प्रमाणावर त्याचा फायदा लोकांना होणार नाही. तर मी जेव्हा स्कूल ऑफ आय टीची स्थापना केली कन्वल रेखी आणि नंदन निलेकणीच्या साह्याने, तेव्हा त्याच्यात असे 2-3 इनिशिएटिव्ज नवीन आम्हाला सिनेटने अप्रूव्ह केले होते, आम्ही प्रपोजल दिलं तेव्हा. एक म्हणजे डिस्टन्स एज्युकेशन, ज्याच्यातनं आम्ही लार्ज स्केल टीचर्स ट्रेनिंग सुरू केलं. दुसरं एक आम्ही आय टी बिझनेस इन्क्युबेटर सुरू केला टू एनकरेज पीपल टू हॅव ए स्टार्टअप कल्चर आणि हे दे. आणि तिसरं आम्ही ॲफोर्डेबल टेक्नॉलॉजी बनवणं, त्याच्यामध्ये ते आकाश टॅबलेटचं प्रोजेक्ट पण आम्ही तेव्हा केलं होतं, क्लिकर प्रोजेक्ट आम्ही केलं, आम्ही साधे डिव्हायसेस बरेच असे थिन क्लायंट्स टेक्नॉलॉजी आम्ही बँकामध्ये वगैरे रुजू करायचा प्रयत्न केला.
आणि आमचं हेच म्हणणं असायचं की टेक्नॉलॉजीची कॉस्ट एक्स असली आणि ती काय एवढी फंक्शनॅलिटी असेल तर आम्हाला साधारण तशीच फंक्शनॅलिटी अगदी पूर्ण 100% नसली तरी चालेल पण बेसिक फंक्शनॅलिटी तशीच पाहिजे पण 1/10x मध्ये ते करता येईल का तर माझ्या लॅबमध्ये कधीही 1/10x झालं नाही म्हणजे 0.1x पण 1/3x लोकांनी करून दाखवलेलं आहे आणि ते बँकांनी वगैरे एक्सेप्ट केलेलं आहे. हा कन्सेप्ट सुरू करण्यामागे माझं अजून एक कारण होतं की बहुतेक नुसते इंजिनिअरिंग कॉलेजेस नाहीत, आय आय टीसुद्धा जिथे जेव्हा टेक्नॉलॉजी डेव्हलप होते आणि जेव्हा लोक ते कमर्शियलाइज वगैरे करायचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये ते इंटरनॅशनल कॉस्टचं फिक्सेशन असतं. तसं असू नये हा एक हेतू होता की लोकांनी विचार करावा की नाही व आपल्याला अफोर्डेबल गोष्टी करता येऊ शकतात. आज आम्ही प्रोजेक्ट्स बघितले, काही प्रोजेक्ट्समध्ये म्हणजे सिमिलर डिवाइस इज कॉस्टिंग मच मोर बट दीज किड्स हॅव बीन एबल टू बिल्ड सिस्टम्स विच आर सिग्निफिकंटली ऑफ लेसर कॉस्ट. नाव दॅट इट इज अ पॅरामीटर फॉर कन्सिडरेशन. हे सगळ्या इंजिनियर्सनी, इंजिनिअरिंग कॉलेजच्या प्राध्यापकांनी आणि सगळ्यांनी हे कळलंच पाहिजे. म्हणून मी ते 1998 प्लॅन केली होती आणि तुम्हाला सांगतो आज 20 वर्षानंतर मला अत्यंत आनंद वाटतोय सांगायला की असं ते नावाने अफोर्डेबल म्हणत नसतील पण प्रत्येक आय आय टी, एन आय टी, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये कुठचंही नवीन प्रपोजल लिहिताना, कॉस्टिंग करताना ते अफोर्डेबल आहे की नाही हे ते दाखवायचा प्रयत्न करतात आणि कमिटीज ते बघतात. ओके सर, याच्याशीच रिलेटेड सर अजून एक प्रश्न आपणाला विचारायचा आहे की जसं आपण म्हणालात की आय आय टीमध्ये अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी किंवा असं अफोर्डेबल सोल्युशन्स जे तयार केले जातात हे आय आय टीमध्ये तयार होतात आणि अन्य इंजिनिअरिंग कॉलेज आणि अन्य इन्स्टिट्यूशन्समध्ये तयार होतात, पण एकंदर याचा रेशो ॲक्सेप्टन्सचा जर पाहिला तर तो आय आय टीच्या सोल्युशन्सचा ॲक्सेप्टन्स जास्त आहे. मला स्पेसिफिक प्रश्न हा विचारायचा आहे, इज इट ड्यू टू द ब्रँड or do you implant some additional things which we can also implement here? It is both. The brand is of course there ki IIT Bombay jam je kai tari kela asel pan tumhi asa brand hone magchi karan mimansa lakshat. Exactly sir, I would the karan asa ata tumhala ek udaharan deto. Maza ek colleague ahe professor B Ravi mhanu, to khara mechanical engineer, hadacha forging ani yacha expert, pan halli anek varsha to medical equipment, medical instruments, मेडिकल काय त्याला म्हणतात तुमचे डिव्हाइसेस फॉर पीपल, लोकांसाठी पाय बनवणं सगळं हे करतो आहे. आणि इनफॅक्ट ही इज अ मेकॅनिकल इंजिनियर बट आय टेल यू ही इज अ फार बेटर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर दॅन मेनी आय हॅव सीन. आणि उत्कृष्ट काम, पण त्या कामामागची कारण म्हणजे पद्धत त्याची अगदी फ्रॉम बेसिक प्रिन्सिपल्स कन्सेप्च्युअलायझेशनपासून डॉक्टरांना इन्वॉल्व करणे, पेशंट्सना इन्वॉल्व करणे, चर्चा घडवून आणणे, डिटेल्ड एनालिसिस करणे, डिटेल्ड डिझाईन करणे, थोडक्यात अशा कामातनं जे काय तयार होतं त्याच्या मागे इतके मोठे खटाटोप असतात आणि ते इतके उत्कृष्टरित्या केलेले असतात म्हणजे बेस्ट इन ब्रीड PhD डिसर्टेशन कसं व्हावं त्या तऱ्हेचा एक एक प्रोजेक्ट रिपोर्ट येतो आणि ही खात्री असल्यामुळे जग ते एक्सेप्ट लवकर करतं. एक्झॅक्टली म्हणजे जसं आय आय टीचा ब्रँड महत्त्वाचा आहे तसा प्रोफेसर बी रवीसारखी कामंसुद्धा महत्त्वाची आहे. पण बी रवी काय आय आय टीची बापोती नाही, प्रत्येक संस्थेमध्ये असे रवी आहेत, फक्त ते इतक्या इमानदारीने आणि इतक्या कष्ट करून काम करतात का. बी रवीची लॅब 24 तास उघडी असते आणि खुद्द बी रवी कित्येक वेळेला दिवसा रात्री रविवार शनिवार तिथे असतो. आपल्या इथे किती मास्तरांची काम करायची तयारी आहे, एक तर कॅम्पसमध्ये असल्यामुळे तो फायदा असतो. पण माझं असं म्हणणं आहे की ब्रँड आणि काम हे दोन्ही महत्त्वाचं असतं आणि हे दोन्हीही कुठल्याही ठिकाणी होऊ शकतं. आणि ब्रँड काय हो, या संस्थेने 2 किंवा 4 असे उत्तम काही प्रोड्यूस केले आणि त्या कंपनीने ॲक्सेप्ट केले झालं की ब्रँड बरोबर. आणि मग एकदा ब्रँड झाला की अजून 4 होतील बरोबर. तेव्हा ब्रँडची वाट बघू नका, तो बनवा. एक्झॅक्टली सरांनी मला असं वाटतं की ब्रँडिंग ऑफ द इन्स्टिट्यूशन अँड ब्रँडिंग ऑफ द टीचर अशा दोन्ही गोष्टी सांगितल्या. सर आपण अगदी उत्तम उत्तर दिलं. रवी बी रवींना शोधायचं आहे, मला असं वाटतं इन्स्टिट्यूशनमध्ये शोधायचं आहे आणि बिईंग टीचर म्हणून मला माझ्यातही बी रवी मला शोधता आला पाहिजे. सर सोशली कनेक्टेड एक इशू पुन्हा आपल्याला विचारायचा आहे. आपण इतकं प्रचंड काम या संबंध क्षेत्रात केलेलं आहे आणि आपला जो झोन, आपलं जे बघण्याचा दृष्टिकोन आहे त्यामधून हा एक प्रश्न आहे.
मॅक्झिमम इन्स्टिट्यूशन्स इन इंडिया हा एक दिसायला लागला आहे सध्या, आणि बऱ्यापैकी विदर्भामध्ये तो दिसतो, तिकडेही आहे तो, की मॅक्झिमम इन्स्टिट्यूशन्स इन इंडिया आर सेल्फ फायनान्स्ड. आणि सेल्फ फायनान्स असल्यामुळे त्या ठिकाणी क्वालिटी मेंटेनन्स हा एक इश्यू आहे. जनरली अगदी प्रायमरी किंडरगार्डन एज्युकेशनपासून देखील तो आहे की बिल्डिंग छान, सगळं सगळं चांगलं, पण टीचर मात्र दरवर्षी बदलत जातो. दिस इज द सिच्युएशन. आहे चमकदार सगळं, पण तिथे ते पाहिजे तसं हे नाही आहे. ऑन द अदर हँड, ह्या ज्या गव्हर्मेंट घ्या सर, गव्हर्मेंटनी स्पॉन्सर केलेल्या ज्या इन्स्टिट्यूशन्स आहेत त्या त्या प्रमाणात फ्लरिश होत नाही आहे. एका बाजूने हे चित्र दिसत आहे, सेल्फ फायनान्स्ड ग्लोरीफाईड बट नॉट प्रोड्युसिंग द एक्सपेक्टेड रिझल्ट, अँड ऑन द अदर हँड दी गव्हर्मेंट फंडेड एजन्सीज वेअर द टीचर्स अँड एव्हरीथिंग इज व्हेरी गुड, बट दी अप्रोच ऑफ पीपल, अगदी किंडरगार्डनचं उदाहरण झालं तर सामान्य मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये मुलांना टाकण्याची इच्छा होत नाही. तर याच्यामध्ये सर एक इकॉनॉमिक डिव्हाइड दिसतो का आपल्याला, आणि याच्यावर सोल्युशन आपण काय सांगू शकता? मोठा डिव्हाइड आहे. तुम्ही शाळेचं उदाहरण दिलं, मी तुम्हाला एक अनुभव सांगेन दोन मिनटांनी, पण त्याच्या आधी हे तुम्हाला सांगतो की हे जे तुम्ही डिस्टिंक्शन जे केलं, म्हणजे गव्हर्मेंट इन्स्टिट्यूशन्स आणि प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्स, हे वर्करनी तुम्ही म्हणता ते सत्य आहे. पण मी तुम्हाला सांगतो, मी अशा गव्हर्मेंट इन्स्टिट्यूशन्स बघितलेल्या आहेत की जिथे स्टेट गव्हर्मेंटचं फंडिंग पुरेसं नसूनही ते थोडीफार ऑटोनॉमी घेऊन प्रचंड मोठं काम करतात. कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे ही अशी एक संस्था आहे. 10 वर्षात त्यांनी रुपडं पालटून टाकलं. त्यांनी काही प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्स आहेत त्या पण अतिशय उत्तम काम करतायत, म्हणजे नुसतंच देखणे मी भला असं नाही. एक शास्त्र युनिव्हर्सिटी म्हणून तंजावूरला आहे, एक विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी छोटी संस्था आहे पुण्याला, अत्यंत चांगलं काम करते. माझ्या मते एखादी संस्थेचं एखाद्या संस्थेचं काम चांगलं किंवा नाही चांगलं होत आहे तर ह्याच्यासाठी जेवढं फंडिंग किंवा हे जबाबदार आहे तेवढंच तिथलं नेतृत्व आणि तिथल्या फॅकल्टी मेंबर्सची जिद्द, हे थोडक्यात आम्ही ज्याला एथोस म्हणतो. आता आय आय टी म्हणजे काय हो? आम्ही लोक काय आकाशातनं पडलो नाही. आपल्या सगळ्या सर्वांच्या सारखेच आम्ही विद्यार्थी होतो, आम्ही काही मास्टर झालो, आपल्या सगळ्यांच्या सारखे विद्यार्थी इकडून तिकडून तिथे येतात. पण तिथे जे येतात त्यांची विचार करण्याची पद्धत आणि त्यांची काम करण्याची जिद्द, ही जिद्द जिथे कोणी दाखवेल तिथे तो माणूस मोठा होऊ शकतो. सोशल याच्या इम्प्लिकेशन्सबद्दल म्हणाल तर मला सगळ्यात काळजी ही वाटते की भारतात शिक्षण महागडं होत चाललेलं आहे आणि ते परवडण्यासारखं राहत नाही आहे आत्ताच. आणि त्याच्याहून जास्ती म्हणजे तुम्ही म्हणता JEE जे 8वीपासून पैसे खर्च करतात, तर म्हणजे सुरुवातीला विद्यार्थी ठीकठाक राहतो, त्याचे आईवडील भिकारी होतात, आणि मग विद्यार्थी इंजिनिअरिंग शिक्षण पूर्ण करतो कारण त्याला IIT ॲडमिशन मिळत नाही एवढे पैसे खर्च करूनसुद्धा. तो कुठल्या तरी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जातो, त्याला डिग्री मिळते पण शिक्षण मिळत नाही, त्यामुळे त्याला नोकरी मिळत नाही आणि कालांतराने तोही भिकारी होतो. म्हणजे अशी जी वाईट परिस्थिती उद्भवण्याची मोठी शंका निर्माण झालेली आहे त्यासाठी काहीतरी करणं आवश्यक आहे. पण हे म्हणत असताना मी असंही सांगेन की समाजामध्ये मी जसं एकलव्य म्हणतो तर काही मुलं मुली तुम्हाला अत्यंत हुशार आणि व्हेरी केपेबल अशी दिसतात, ती सगळ्या दूर असतात. मी एक 2 मिनटं लागतील पण मला माझ्या आयुष्यात घडलेली घटना 2001 साली महाराष्ट्रात एक मराठी विज्ञान परिषद म्हणून संस्था आहे, ती विज्ञान प्रसाराचं काम करते. तर ठाणे जिल्हा परिषदेचं एक अधिवेशन होणार होतं वाड्याला, मला वाटतं 1999-2000 काहीतरी साल असेल. तेव्हा मी ते IT स्कूल ऑफ IT वगैरे सुरू केलं होतं. मला त्यांनी विचारलं की 9वी 10वी 11वीची मुलं मुली असतील त्यांना तुम्ही मराठीतनं माहिती तंत्रज्ञानाबद्दल माहिती सांगाल. तर म्हटलं मराठीतनं कधी भाषण दिलं नाही पण देईन, मराठी माझी मातृभाषा, हिंदी शिकलो असलो तरी. तर मी गेलो तिथे, ते म्हणे बहुतेक मुलं मुली आमच्या त्या ट्रायबल एरियातनं येणार. वाडा म्हणजे जास्त दूर नाही आहे ठाण्यापासून, पण त्याच्या आसपासचा भाग हा पूर्णपणे ट्रायबल भाग. आणि जवळजवळ 250 मुलं मुली होत्या, अगदी दिसत होतं की अत्यंत गरीब ह्याच्यातनं, ट्रायबल ह्याच्यात, पण डोळ्यात स्पार्क, चेहऱ्यावर चमक. आणि लेक्चर छान झालं, प्रश्न विचारले, चांगले प्रश्न विचारले सगळ्यांनी. ते लेक्चर संपून आम्ही आलो असं एक मध्ये चौक होता, ती जी काय स्कूलची जी इमारत होती गोल अशी, आणि मला घेराव घातला होत्या मुलामुलींनी ऑटोग्राफ घ्यायला.
मला कधी आजपर्यंत असे ऑटोग्राफ वगैरे म्हणजे मी अगदी फिल्म स्टार वगैरे असल्यासारखं वाटलं. मग एका ठिकाणी बसलो आणि पेनाने सह्या करावं. ते एक मुलगा असा उभा होता तर मी त्याच्याकडे बघून म्हटलं काय सही पाहिजे. नाही म्हणे मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे. म्हटलं थांब. सह्या करत राहिलो तर तेवढ्यात ते ऑर्गनायझर्सपैकी एकजण आले की म्हणे चीफ गेस्ट जे आहे ते लोकल एम पी होते ते म्हणे तुमच्यासाठी थांबले चहा प्यायला. त्यांना लवकर जायचं आहे आणि तुम्हालाही आय आय टीला लवकर जायचं आहे. तर मी हो म्हटलं ती सही करून उठलो आणि जायला लागलो. त्या मुलाने माझा हात धरला आणि म्हणाला सर तुम्ही माझ्या प्रश्नाची उत्तरं देणार होता. तर मी त्याला म्हटलं अरे सॉरी पण ते चीफ गेस्ट आलेत ते बोलवत आहेत वगैरे. तर तो मला म्हणाला की सर मी तुमचं भाषण ऐकायला 10 किलोमीटर चालत आलो आहे. तर मी एकदम थांबलो दसकून 10 किलोमीटर चालत आला आणि मी असं वळून बघितलं तर असं का म्हणा. नाही म्हणे माझी शाळा 6 किलोमीटर लांब आहे. मी रोज 6 किलोमीटर चालत जातो आणि येतो. काल म्हणे गुरुजींनी सांगितलं की असे असे आय आय टीचे प्राध्यापक येऊन मराठीत भाषण देणार आहे माहिती तंत्रज्ञानावर म्हणून मी इथे आलो. तर मी म्हटलं रोज चालत का जातो काय तुमच्याकडे रिक्षा टमटम काही असं काही नाही का. तर म्हणाला आहे सर पण परवडत नाही. पण लगेच अभिमानाने म्हणाला पण सर मी वर्गात पहिला येतो. मग मी त्या कोऑर्डिनेटरला सांगितलं की बुवा तू त्या एम पीना जाऊन सॉरी म्हण आणि त्यांना चहा प्यायला सांग. मी का आता इथनं हालत नाही त्याच्याशी बोलल्याशी. त्याला सांगितलं विचार काय मला माहिती तंत्रज्ञानातला तज्ज्ञ व्हायचं आहे. मी काय शिकावं सध्या काय शिकतो 9वीत आहे. मग वर्गामध्ये काय तर मराठी माध्यमातनं शिकणारा तो मुलगा म्हणाला आमच्या शाळेमध्ये कम्प्युटर वगैरे काही नाही. मी गुरुजींना विचारलं पण आमच्या गुरुजींना कोणालाही माहिती तंत्रज्ञानचे काही माहिती नाही. मग काय करावं तर मी त्याला म्हटलं तू फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स शिक 11वी कर 12वी कर 12वी झाल्यानंतर एंट्रन्स एक्झाम दे किंवा काही इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये म्हटलं ॲडमिशन घे आणि तिथे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा कम्प्युटर सायन्स वगैरे असं शिक आणि तू निश्चित तयारी केली तर तुला करता येईल. आणि माझी अशी खात्री होती की त्याला का तज्ज्ञ बनायचं होतं माहिती तंत्रज्ञानाला कारण चांगल्या पगाराच्या नोकऱ्या मिळत होत्या बघा तेव्हा तुम्ही आय टी किंवा कम्प्युटर तेव्हाच तर एवढ्या सीट्स वगैरे वाढल्या. तर मला वाटलं निश्चितच इतक्या गरीब घरचा मुलगा आहे तर त्याची अशी अपेक्षा आहे की बाबा आपल्याला चांगल्या पगाराची नोकरी मिळेल. पण तरीही शेवटी निघता निघता मी त्याला विचारलं अरे तुला माहिती तंत्रज्ञानातला तज्ज्ञ का व्हायचं आहे. त्याने उत्तर दिलं तुम्हाला सांगतो आय वॉज फ्लोअर्ड कम्प्लिटली. तो मला म्हणाला की तुमचे एक विद्यार्थी आहेत नंदर निलेकणी त्यांनी इन्फोसिस नावाची कंपनी बनवली आहे मला त्याच्याहून मोठी कंपनी बनवायची. क्या बात है सर क्या बात. मी गार पडलो म्हणजे हे ॲस्पिरेशन. आता मला योगायोगाने तो एक मुलगा भेट तो 9वीत पहिला येत होता त्याच्या वर्गात. 10वीत पहिला येणारे मुलं मुली असतील तर इतर तो एका डिव्हिजनचा असेल दुसऱ्या डिव्हिजनमध्ये असेल ही एक शाळा वाड्याच्या पासून 10 किलोमीटर लांब अशा किती शाळा महाराष्ट्रात आहेत. असे किती मुलं मुली तुम्हाला सापडतील हु यु नो कॅन डू वंडरफुल थिंग्स नॉट जस्ट फॉर देमसेल्स बट फॉर दी एंटायर सोसायटी. कारण त्यांच्याकडे ती विजिगीषा आहे त्यांच्याकडे ती केपेबिलिटी आहे. आपण नेहमी आम्ही शिक्षक म्हणून सुद्धा एक चूक करतो की वर्गाचे 2 भाग करतो. एक म्हणजे नॉर्मल जे नॉर्मल शिकवण्याने ते पुढे चालत राहतील आणि दुसरे लॅगार्ड ज्यांना मदत पाहिजे. मग कोणी फेल होत असला कोणी यायला त्याला आपण जास्त समजावायचा प्रयत्न करतो ते बरोबरच आहे. पण माझ्या मते तिसरा एक भाग केला पाहिजे द टॉपर्स इन द क्लास. अशा 8-10 लोकांना बोलवून मी गेले अनेक वर्ष दर एक कोणताही कोर्स शिकवत असलो तर अल्टरनेट संडेज किंवा 3 वीक्स नंतर अशा 8-10 लोकांना बोलवायचं आणि त्यांना अत्यंत डिफिकल्ट प्रॉब्लेम द्यायचे. तुम्हाला वाटतं तुम्ही खूप स्मार्ट आहात हे सोडवून दाखवा. हे असं चॅलेंज आपण जोपर्यंत करत नाही अशा अपॉर्च्युनिटीज आपण जोपर्यंत देत नाही तर तो वाड्याचा मुलगा भेटल्यानंतरच मी हे एकलव्य प्रोजेक्ट वगैरे सुरू केलं. मी 1 वर्षाची सबॅटिकल लीव घेतली त्यानंतर आणि हिंदुस्थानभर फिरलो की इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये छोट्या ठिकाणच्या काय प्रॉब्लेम्स आहेत काय ते मला कळावे म्हणून. पण मला तुम्ही हे सांगा की जगात सगळ्यांना हिंदुस्थानातमध्ये सगळ्या मुलामुलींना चांगलं शिक्षण मिळालंच पाहिजे हे तुम्हालाही पटतं मलाही पटतं. त्यातले ते जास्त केपेबल आहे त्यांना जास्त शिक्षण मिळालं पाहिजे. पण अशा मुलामुलींना काहीतरी स्पेशल आपण करायला नको का. त्यांना मराठीतनं माहिती तंत्रज्ञानाची माहिती का नाही मिळू शकत. मी हे ॲक्च्युली एक छोटं 5 मिनिटाचं
भाषण रेकॉर्ड केलं होतं. माझा मित्र सुधींद्र कुलकर्णी, ते मराठीमध्ये कुठचं तरी विमोचन होणार होतं चीफ मिनिस्टरच्या ह्याच्यात, म्हणून त्यांनी मला बोलवलं होतं. मी त्याला फोनवर एक गोष्ट सांगितली, म्हटलं येऊ नाही शकत मी, त्याने ते रेकॉर्ड करून मागवलं आणि ते यूट्यूबवरती घातलं आहे त्याला. तर माझं असं म्हणणं आहे की निदान महाराष्ट्रातले तर फॉरगेट गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट विल डू वेन एवर दे कॅन, बट व्हाय कांट अस, व्हाय कांट आवर कॉलेजेस, व्हाय कांट आवर स्टुडंट्स स्पेंड 1 hour a week, 2 hours a week, 2 hours a month, just some smart student decide की बुवा मराठी माध्यमातनं शिकणाऱ्या गरीब मुलामुलींसाठी पण हुशार मुलामुलींसाठी आम्ही ओपन एज्युकेशनल रिसोर्सेस तयार करू ऑनलाईन आणि ते अवेलेबल करू. आम्ही जे काही रिसोर्सेस बनवतो अंडर मिनिस्ट्री ऑफ फिनान्स, मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन फंडेड, ते सगळे रिसोर्सेस हे ओपन सोर्समध्ये अवेलेबल असतात. आम्ही आता सगळ्या टीचर्स ट्रेनिंगचे जे वर्कशॉप केलेले आहेत त्याचे सगळे व्हिडिओ रेकॉर्डिंग्स आणि हे आम्ही एक ओपन रिसोर्स रिपॉझिटरी बनवतो, त्याच्यात रिलीज करणार आहोत. शालेय शिक्षणासाठी NCERT ने अत्यंत सुंदर काम केलं आहे. नॅशनल रिपॉझिटरी बनवली आहे ऑफ ओपन एज्युकेशनल रिसोर्सेस, ती सगळ्यांना अवेलेबल आहे. माझ्यामध्ये खूप काम करण्यासारखं आहे. सॉरी फॉर डायग्रेसिंग अँड गिविंग अ व्हेरी लॉंग रिप्लाय, पण माझ्या मते शिक्षणाबद्दल एक महत्त्वाचा मुद्दा आपण सगळ्यांनी लक्षात ठेवला पाहिजे की शिक्षणसुद्धा ॲफोर्डेबल राहिलं पाहिजे, नाहीतर समाजाला आणि मग पर्यायाने देशाला त्याचा त्रास होईल. थँक्यू सर, अतिशय सुंदर उत्तर सरांनी दिलं. मला असं वाटतं की सरांशी जितकं बोलावं तेवढं कमी आहे. या उत्तरामध्ये देखील सरांनी सुरुवात केली होती ते मुद्दे महत्त्वाचे वाटतात की या देशामध्ये दोन अशा महत्त्वाच्या किंवा कुठल्याही देशामध्ये दोन अशा महत्त्वाच्या मनुष्य जमाती असतात, एक म्हणजे सैनिक जो देशाचं रक्षण करतो आणि दुसरा शिक्षक, आणि तो कसा असला पाहिजे हे सरांनी या ठिकाणी आज सांगितलेलं आहे. सर, आपल्या या संवादाच्या अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये दोन फक्त महत्त्वाचे प्रश्न, कारण हा जो ही जी मुलाखत आहे ही संबंध विद्यापीठामध्ये देखील प्रक्षेपित होणार आहे असा आमचा विचार आहे. त्यामुळे टेक्निकल इन्स्टिट्यूशनसोबतच एक असा प्रश्न की जो इथे असणाऱ्या आर्ट्स कॉमर्स कॉलेजेसना देखील रिलेटेड आहे आणि आपणाकडून ते उत्तर जास्त संयुक्तिक राहू शकतं की एका बाजूनी जसं आपण इंजिनिअरिंग कॉलेज आणि टेक्नॉलॉजी देणारे जे कॉलेजेस आहेत या सगळ्या कॉलेजेसमधल्या विद्यार्थ्यांमध्ये मुळातच स्किल डेव्हलपमेंटची एक इनिशिएटिव्ह असतो, त्यांना तसा कोर्सही तसा आहे. पण आर्ट्स कॉमर्स कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देखील आता येणाऱ्या काळामध्ये जसं CSR अंतर्गत काही काही कंपन्या येत आहेत असं आम्हाला हळूहळू दिसते, पण त्यांच्यासाठी ह्या स्किल डेव्हलपमेंट आणि जॉब ऑपॉर्च्युनिटीज कशाप्रकारे येणाऱ्या काळात निर्माण होऊ शकतात याबद्दल सर आपण सांगावं. गेल्या महिन्या 2 महिन्यात UGC ने एक इनिशिएटिव्ह घेतलं आहे की ॲग्रिकल्चरल रिलेटेड स्किल कोर्सेस हे इलेक्टिव्ह म्हणून आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेजेसमध्ये इन्क्लूड करायची परवानगी UGC देणार आहे. तो अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि तसं काही व्हायला काही हरकत नाही. पण एक मात्र निश्चित आहे की कन्व्हेन्शनल आर्ट्स सायन्स कॉमर्स कोर्सेस जे आहेत ज्याच्यामध्ये कोट्यावधी मुलं मुली शिक्षण घेत आहेत बरोबर, आणि अशी अपेक्षा करतात की त्यांना कन्व्हेन्शनल जॉब्स पुढे मिळत राहतील, ते होणार नाही. त्यामुळे जितका इंजिनिअरिंग कॉलेजच्या शिक्षणाचा एक वेगळ्या प्रकारे पाठपुरावा करणं जरुरी आहे, त्याच्याहून जास्ती अगदी आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेजच्या मुलामुलींसाठी करणं जरुरी आहे. आणि तुम्ही म्हणता त्याप्रमाणे इंट्रोड्युसिंग इफेक्टिव्ह अँड युजफुल स्किल कोर्सेस फॉर देम इज ॲब्सोल्युटली इसेन्शियल अँड अर्जंट, वी कॅनॉट डिले इट एनी फर्दर. पण हे सगळं करत असताना आपल्याला कॉलेज लेवलला ह्या गोष्टी निर्माण करता येऊ शकतील टीचर्सच्या माध्यमातून इमिजिएट, की शासनाकडून जसं आपण म्हणलं UGC हा जो इनिशिएटिव्ह घ्यायचा आहे हा कसा घेता येऊ शकतो? शासनाने त्यांच्यातर्फे मदत करावी, पण माझ्या स्वतःच्या भावना अशा आहेत की एकतर शासनाकडनं मदत घेतली तर आपण शासनाच्या मदतीवरतीच जास्ती अवलंबून राहतो आणि मग शासन जे विचित्र आणि विनोदी नियम घालतो ते आपण पाळून घेतो आणि त्यामुळे मुळात जे भावना असते ती साध्य होत नाही. बरोबर, शासनाकडनं मदत मिळाली ती जरूर घ्यावी, पण ही आपल्याला गरज आहे आपल्याला पटलं पाहिजे, ही समाजाला गरज आहे म्हणून समाजाला पटलं पाहिजे, आणि ही समाजाची गरज युनिव्हर्सिटीला पटली पाहिजे. युनिव्हर्सिटी विच इज अन ऑटोनॉमस इन्स्टिट्यूशन जी इव्हन 20% MOOCs कोर्सेस असावेत हे अडॅप्ट करायलासुद्धा वेळ लावते अजून, तिने असं का म्हणू नये की सायन्स कॉलेज आणि आर्ट्स कॉलेजमध्ये
काही कन्व्हेन्शनल स्किलिंग प्रोग्राम, समजा एक स्किलिंग प्रोग्राम इंजिनिअरिंग कॉलेज चालवत आहे, मग त्या सायन्स आणि आर्ट्स कॉलेजचे मुलं मुली या इंजिनिअरिंग कॉलेजच्या स्किलिंग प्रोग्राममध्ये काय येऊ नये? त्यांना इथे रजिस्टर करून अटेंड करून एक जर सर्टिफिकेट मिळत असेल आणि ते सर्टिफिकेट युनिव्हर्सिटी रिकग्नाईज करत असेल तर काय वाईट आहे? बरोबर. हे तुम्ही ज्युरिस्डिक्शनल बाउंड्रीज ज्या बनवून ठेवलेल्या आहेत. एक्झॅक्टली. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जसे नाग आपल्या भूमीवर फणा करून बसतो तर प्रत्येक एक युनिव्हर्सिटी एक कॉलेज एक हे असे बसलेले आहात. हा काय ज्ञानाचा खेळ खंडोबा चाललाय? ज्ञान हे सर्वांसाठी अवेलेबल असलं पाहिजे. तुम्ही त्याला कुठचंही लेबल लावा किंवा काही करा. माझ्या मते रिसोर्सेस आपल्याकडे इतके कमी आहे की एखाद्या कॉमर्स कॉलेजने जर चांगला एक स्किल प्रोग्राम केला असेल तर इंजिनिअरिंग कॉलेजच्या सगळ्या मुलांना मराठ्यांना सांगता आलं पाहिजे की जा तुम्ही तो कोर्स अटेंड करा. Exactly. तुम्हाला दोन क्रेडिट मिळतील. आणि तसंच इंजिनिअरिंग कॉलेजने जर असा काही उपक्रम केला तर युनिव्हर्सिटीने इथल्या कॉलेजना सांगितलं पाहिजे जा मराठ्यांच्या कॉलेजमध्ये शिका तो कोर्स, पास झाला तर तुम्हाला दोन क्रेडिट मिळतील. बरोबर. हे असा विचार करायची गरज आहे आणि निकडीची गरज आहे. इन्स्टिट्यूशन ते इन्स्टिट्यूशनमधल्या भिंती मला असं वाटतं तोडण्याचा हा इतका अप्रतिम संदेश सरांनी दिला. सब्जेक्ट्समधल्या देखील भिंती तोडून आपण हे एज्युकेशन एका मोठ्या आणि विद्यार्थ्यांना सक्षम करणाऱ्या छत्रीखाली आणलं पाहिजे असा संदेश आपल्याला सरांनी दिला आहे. खरं तर सरांशी कितीही वेळ या संदर्भात आपल्याला बोलता येऊ शकतं, परंतु त्यांना देखील बरोबर 7 वाजता गाडी पकडायची. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपण सर्वजणांनी मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अप्रतिम क्षण आपल्याला अनुभवायला मिळाले. शिक्षण क्षेत्रात काम करत असताना, ते काम नेटानं करत असताना आदरणीय फाटक सरांकडून जो मार्गदर्शनाचा मंत्र आपल्याला मिळालेला आहे तो मंत्र मनाशी ठेवून एक चांगला शिक्षक ज्याची सोल्जरबरोबर तुलना केल्या जाऊ शकते या पद्धतीचा शिक्षक तुमच्या माझ्यामध्ये तयार झाला पाहिजे. आणि माझ्या आणि तुमच्यामध्ये दडलेला बी रवी आपल्याला शोधता आला पाहिजे, जेणेकरून आपल्याला चांगलं शिक्षण क्षेत्र आणि पर्यायानं चांगला समाज घडवता येईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो या हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे प्रधान सचिव आदरणीय प्रभाकररावजी वैद्य, यासोबतच श्री चेंडके सर जे या इंजिनिअरिंग कॉलेजचे डायरेक्टर आहेत, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या सचिव माधुरीते चेंडके या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या कॉलेजचे अतिशय डायनॅमिक आणि विचारांचा स्रोत आणि त्याचा आवाका इतका मोठा असलेले आदरणीय डॉक्टर अनंत मराठे सर, या सगळ्यांचे मी मनापासून धन्यवाद मानू इच्छितो की ही संधी त्यांनी आपल्याला प्राप्त करून दिली. फाटक सरांचे आभार मानू इच्छित नाही सर, आपल्या ऋणात राहू इच्छितो. आज आपण इतका वेळ या संस्थेला दिला, इच्छा आणि अपेक्षा फक्त एवढीच आहे की पूर्ण धन्यवाद मानण्याच्या ऐवजी आपण पुन्हा पुन्हा इथे याल आणि आमच्या विद्यार्थ्यांना उपकृत कराल ही अपेक्षा करतो आणि थांबतो. थँक्यू.